या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर. नमस्कार, आपण पाहत आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. निलेश राणेंची नाराजी दूर. निलेश राणेंच्या नाराजीमागचं कारण रवींद्र चव्हाणांनी केलं स्पष्ट. आणि सुप्रिया सुळेंचं सावंतवाडीत होणार जंगी स्वागत. अर्चना घारे परब यांची माहिती. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. आता पाहूया सविस्तर बातम्या. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. दसऱ्याच्या मुहूर्तावर निलेशजींनी एक ट्विट केलं, संन्यास घेतला आणि चर्चा सुरू झाल्या. मात्र काल दिवसभर तुम्ही कुणाला भेटला नाहीत, आज थेट सागरावर दिसतायत दोघं एकत्र. खरं तर काल निलेशजींनी ट्विट केल्यानंतर आमच्यासारख्याच प्रत्येकाला या सर्व गोष्टींबद्दल नक्की काय घडलं हे सर्वांना कळत नव्हतं. परंतु नंतर आदरणीय दादांशी चर्चा केली आणि दादांनीही निलेशजींना नक्की काय घडलंय हे सगळं विचारलं. त्यानंतर आज सकाळी मी सुद्धा जाऊन प्रत्यक्षपणे त्या सर्व गोष्टीची चर्चा केली. आदरणीय देवेंद्रजी सुद्धा या विषयावरती निलेशजींशी बोलले आणि एक गोष्ट लक्षात आली की काहीतरी घडलं होतं, त्यामुळे हे सगळं होतंय. आणि म्हणून संघटनेमध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाला असं नेहमीच वाटत असतं की संघटनेमध्ये काम करत असताना छोट्या छोट्या कार्यकर्त्यांवरती अन्याय होऊ नये आणि छोट्या छोट्या कार्यकर्त्यांवरती अन्याय होऊ नये म्हणून डॉक्टर निलेश राणे यांनी ही भूमिका घेतली होती. त्यांचं असं मत आहे की ज्यावेळेला छोटा कार्यकर्ता काम करत असतो त्यावेळेला त्या छोट्या कार्यकर्त्यांच्या असणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणीसुद्धा सर्व लोकांनी जाणून घेतल्या पाहिजेत. आणि त्यांचं हे म्हणणं अतिशय रास्त होतं. आणि या सगळ्या विषयांमध्ये आम्ही सर्वांनी या सर्व गोष्टीचा अत्यंत गांभीर्याने विचार करणं आणि या सगळ्या गोष्टींमध्ये मग त्या छोट्या निवडणुका असोत, त्यामध्ये ग्रामपंचायतीच्या असू देत किंवा आमदारकी आणि खासदारकी, सर्वसाधारणपणे सर्व मोठे नेते मंडळी आम्ही सर्वजण लोकसभा आणि आमदारकीच्या निवडणुकांबद्दलच नेहमी विचार करत असतो. परंतु ज्या छोट्या निवडणुका ग्रामपंचायतीच्या असतात तिथे सुद्धा प्रत्येक त्या कार्यकर्त्याला सुद्धा निवडणुका लढायच्या असतात. त्या निवडणुका लढण्यासाठी त्यांच्या काही स्वतःच्या भावना असतात, त्या सुद्धा आपण सर्वांनी जाणून घेतल्या पाहिजेत. आणि मग या जाणून न घेतल्यामुळे डॉक्टर निलेश राणे थोडेसे नाराज होते. कार्यकर्त्यांवरती प्रेम करणारा असा नेता आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना या जर नेत्यांपर्यंत पोहोचत नसतील तर मग त्यात काही अर्थ नाही. या दृष्टिकोनातून त्यांनी थोडासा रागावून का होईना हा निर्णय घेतला होता. परंतु मी असेन, आदरणीय दादा असतील, नितेश असेल आणि आम्ही सर्वजण आणि आता देवेंद्रजी, आम्ही सर्वांनी या सर्व गोष्टींमध्ये स्वतः लक्ष घालण्याचं आम्ही तर घालतोच. परंतु काही ठिकाणी ज्या ठिकाणी लक्ष घालता येत नाही त्याही ठिकाणी आम्हाला नोटीस करू द्या की बाबा या ठिकाणी लक्ष घातलं जात नाही. नक्की आम्ही सर्वजण त्यामध्ये लक्ष घालू असं त्यांना आश्वासित केलंय. आणि एक चांगला कार्यकर्ता
पक्षाच्या कामातून बाहेर जाणं हे पक्ष संघटनेला सुद्धा परवडणारं नाही. म्हणून मग मी स्वतः त्यांना फार आग्रह केला की असं करू नका, यानंतरच्या काळामध्ये असं होणार नाही. तुम्ही आम्ही सर्वजण छोट्या छोट्या कार्यकर्त्यांच्या असणाऱ्या अडचणीसुद्धा समजून घेऊ आणि मग त्या दिशेने आम्ही यानंतरच्या काळात जाऊ. आणि आता देवेंद्रजींबरोबर सुद्धा अतिशय चांगली सकारात्मक त्या सर्व विषयामध्ये चर्चासुद्धा झाली आणि मला सांगायला आनंद होतो की डॉक्टर निलेश राणे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सिंधुदुर्ग असेल किंवा कोकणातील सर्व भागांमध्ये जो त्यांचा झंझावात आहे तो झंझावात असाच येणाऱ्या काळात सुरू राहील. 24 तासामध्ये त्यांची नाराजी दूर केली. हा विषय देवेंद्र फडणवीसांच्या दरबारी गेला, तिकडे समजूत काढावी लागली. नेमका वाद काय होता? मित्र पक्षांसोबतचे काही इंटरनल वाद होता की पक्षामध्ये काही इंटरनल वाद होता? काय होतं नेमकं? यामध्ये मी मगाशीच सांगण्याचा प्रयत्न केला की आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पक्ष संघटना म्हणून अतिशय जोमामध्ये काम करत असतो. कार्यकर्त्यांच्या जीवावरती असणारी ही सर्वच्या सर्व मदार असते. लोकसभा खास त्याचबरोबर आमदारकीच्या निवडणुका या सर्व गोष्टींकडे आपलं लक्ष असतं. परंतु ज्या छोट्या ज्या ग्रामपंचायती आणि छोट्या लेवल्सवरती असणाऱ्या निवडणुकीमध्ये जे कार्यकर्ते निवडणूक लढत असतात त्यांच्या असणाऱ्या अनंत अडचणी यासुद्धा जाणून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यांची कोणीतरी या सगळ्या गोष्टीमध्ये विचारपूस करणं हेही अत्यंत गरजेचं असतं आणि अशा सगळ्या प्रमुख नेत्यांनी सुद्धा या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष द्यावं अशी त्यांची खालच्या असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या ज्या भावना होत्या त्या सातत्याने ते डॉक्टर निलेश राणेंना सांगत होते. निलेश राणे त्या सगळ्या गोष्टीमध्ये चर्चा करण्याचा प्रयत्न करत होते, परंतु काही अंशी का होईना त्यामध्ये दुर्लक्ष होतं आणि म्हणून त्यांची नाराजगी होती. परंतु त्यांची नाराजगी स्वाभाविक होती आणि यानंतरच्या काळात असं काही घडणार नाही आणि आम्ही सर्वजण मिळून या सगळ्या गोष्टींमध्ये विशेष लक्ष घालू अशी मी त्यांना खात्री दिली आहे. आणि मला खात्री आहे की आम्ही सर्वजण येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामधील असणाऱ्या या सगळ्या विषयाला नक्की मार्ग. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. की आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पक्ष संघटना म्हणून अतिशय जोमामध्ये काम करत असतो. कार्यकर्त्यांच्या जीवावरती असणारी ही सर्वच्या सर्व मदार असते. लोकसभा खास त्याचबरोबर आमदारकीच्या निवडणुका या सर्व गोष्टींकडे आपलं लक्ष असतं. परंतु ज्या छोट्या ज्या ग्रामपंचायती आणि छोट्या लेवल्सवरती असणाऱ्या निवडणुकीमध्ये जे कार्यकर्ते निवडणूक लढत असतात त्यांच्या असणाऱ्या अनंत अडचणी यासुद्धा जाणून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यांची कोणीतरी या सगळ्या गोष्टीमध्ये विचारपूस करणं हेही अत्यंत गरजेचं असतं आणि अशा सगळ्या प्रमुख नेत्यांनी सुद्धा या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष द्यावं अशी त्यांची खालच्या असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या ज्या भावना होत्या त्या सातत्याने ते डॉक्टर निलेश राणेंना सांगत होते. निलेश राणे त्या सगळ्या गोष्टीमध्ये चर्चा करण्याचा प्रयत्न करत होते, परंतु काही अंशी का होईना त्यामध्ये दुर्लक्ष होतं आणि म्हणून त्यांची नाराजगी होती. परंतु त्यांची नाराजगी स्वाभाविक होती आणि यानंतरच्या काळात असं काही घडणार नाही आणि आम्ही सर्वजण मिळून या सगळ्या गोष्टींमध्ये विशेष लक्ष घालू अशी मी त्यांना खात्री दिली आहे. आणि मला खात्री आहे की आम्ही सर्वजण येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामधील असणाऱ्या या सगळ्या विषयाला नक्की मार्ग. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळणारी भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भय
गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. माजी खासदार निलेश राणे यांनी सोशल मीडियावरती राजकीय निवृत्ती जाहीर केल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. निलेश राणे यांनी राजकीय निवृत्ती का घेतली यामागचे नेमकं कारण अद्याप समजू शकलं नाही. निलेश राणे यांनी राजकीय निवृत्ती घेऊ नये अशी भावना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. त्याची समजूत करण्यात आम्हाला यश येईल आणि ते आपली भूमिका बदलतील अशी प्रतिक्रिया माजी आमदार राजन तेली यांनी दिली आहे. हे अनपेक्षित होतं, पण निलेश राणे यांना आम्ही सर्वजण निश्चितपणे समजावू. खूप चांगलं काम भारतीय जनता पक्षाचं कुडाळ मालवण त्यांनी उभं केलं आहे आणि आज त्यांच्याकडे आश्वासक चेहरा म्हणून सगळे तिथली जनता आणि पदाधिकारी सगळे त्या ठिकाणी बघत आहेत. आणि याचं सुतोवाच आदरणीय पालकमंत्र्यांनी पण केले की उद्या भवितव्यातले जे उमेदवार असतील ते निलेश राणे असतील आणि परवाच्या दौऱ्यात आदरणीय बावनकुळे साहेबांनी पण तेच सुतोवाच केले. तर मला खात्री आहे की निलेश राणे यांना आम्ही निश्चितपणे समजावू आणि ते कुठेही चुकीचा निर्णय या ठिकाणी घेणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल. कोकण 7 लाईव्ह व दैनिक कोकण 7 आयोजित बिलबर्ड प्रॉपर्टीज प्रायोजित व कॅमलिन सहप्रायोजित खेळ पैठणीचा कार्यक्रम सावंतवाडी माठेवाडा नवरात्रोत्सव मित्रमंडळ येथे आयोजित करण्यात आला होता. यात सौ नव्या निलेश पेडणेकर या विजेत्या ठरल्यात. अर्चना फाउंडेशन पुरस्कृत पैठणीनं मान्यवरांच्या हस्ते त्यांना गौरवण्यात आलं. तर सौ हृदया ओमकार सरनाईक व सौ देवयानी देवेंद्र टेमकर यांनी अनुक्रमे द्वितीय व तृतीय क्रमांकाच्या मानकरी ठरल्या. या दोघींना सुप्रसिद्ध SM मडकईकर ज्वेलर्स पुरस्कृत चांदीचं नाणं व चांदीच्या लक्ष्मीची मूर्ती देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं आहे. रात्री उशिरापर्यंत चाललेल्या कार्यक्रमास महिलांसह आबालवृद्धांनी भरभरून प्रतिसाद दिला. सावंतवाडी शहरातील आत्मेश्वर मंदिर येथील माठेवाडा नवरात्रोत्सव मंडळाच्या मंडपात हा खेळ पैठणीचा कार्यक्रम रंगला होता. यात विविध भागातील महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. अर्चना फाउंडेशनच्या अध्यक्षा अर्चना घारेकर यांच्या हस्ते या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. सर्वप्रथम सर्व आमच्या माता भगिनींना, बंधू भगिनींना मी नवरात्र उत्सवाच्या खूप शुभेच्छा देते. खरं तर कोकण 7 लाईव्ह आपल्या सर्वांना आपापलंसं वाटणारं, हक्काचं वाटणारं असं हे चॅनल लोकशाहीचा तिसरा स्तंभ, चौथा स्तंभ सांभाळता लोकशाहीचं सामाजिक उपक्रमामध्ये पण सहकार्य करतात आणि विविध कार्यक्रम या चॅनलच्या माध्यमातून राबवले जातात. खरं तर मी देवयानी मॅडम असतील, त्यांची सर्व टीम असेल, विनायक असतील, आमचे संदीपजी देसाई, सर्व टीम यांचं मनापासून कौतुक करते की अतिशय चांगलं काम आमच्या महिलांसाठी आज खेळ पैठणीचा तुम्ही अरेंज केलेला आहे आणि आमच्या महिला खरं तर त्याची वाट बघतायत. त्यामुळे जास्त वेळ न घेता सर्वांना मी नवरात्री उत्सवाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देते. सर्व माझ्या माठेवाडवासियांना, सोन्यासारख्या माणसांना सोन्यासारख्या शुभेच्छा देते. दरम्यान कोकण 7 लाईव्हच्या संपादिका दिव्यानी वरसकर यांनी मनोगत व्यक्त केलं. गेले 8 दिवस आम्ही हा कार्यक्रम प्रत्येक तालुक्यामध्ये साजरा करतो आणि त्याच्या पाठचं कारण हेच होतं की महिलांना कुठेतरी एक तासभर विरंगुळ्याचे क्षण मिळावे. कारण चूल आणि मूल सांभाळताना आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये जेव्हा महिला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत, अशा वेळेस त्यांना स्वतःकडे लक्ष द्यायला खूपच कमी वेळ मिळतो. आणि अशा वेळेस या नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने जेव्हा ज्याला स्त्री शक्तीचा जागर म्हणतात किंवा सृजनशीलता म्हणतात, अशा वेळेस त्यांना 1 तास का होईना स्वतःकडे बघण्यासाठी, स्वतःच्या कलागुणांना वाव देण्यासाठी थोडासा वेळ मिळावा, याच्यासाठी हा खेळ पैठणीचा कार्यक्रम घेऊन आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये गेलेलो होतो. आज नवमी, ॲक्च्युली आता 12 वाजून गेलेले आहेत, दसरा सुरू झालेला आहे. त्यामुळे दसऱ्याच्या मी सगळ्या तमाम ह्या माठेवाड्याच्या भगिनींना, सावंतवाडीकरांना खूप खूप शुभेच्छा देते. शुभारंभानंतर मुख्य आकर्षण खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचा थरार रंगला. यात महिला उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या होत्या.
3 फेऱ्यांमध्ये चाललेल्या खेळात नव्या पेडणेकर यांनी बाजी मारली. अर्चना फाउंडेशन पुरस्कृत पैठणीनं मान्यवरांच्या हस्ते त्यांना गौरवण्यात आलं. तर सौ हृदया ओंकार सरनाईक व सौ देवानी देवेंद्र टेमकर यांनी अनुक्रमे द्वितीय व तृतीय क्रमांकांच्या मानकरी ठरल्या. या दोघींना सुप्रसिद्ध S.A. मडकईकर ज्वेलर्स पुरस्कृत चांदीचं नाणं व चांदीची लक्ष्मी मूर्ती देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. 2 व 3 नंबरसाठी 2 स्पर्धकांचे समसमान गुण झाल्यामुळे आणखी एक खेळ घेण्यात आला. त्यामध्ये सौ हृदया सरनाईक ह्या द्वितीय व सौ देवानी टेमकर यांनी तृतीय क्रमांक पटकावला. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. तर न बोलता न ऐकू येणाऱ्या सौ पूजा साटविलकर खेळ पैठणीत सहभागी झाल्या होत्या. त्यांच्या जिद्दीला दाद देत त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. रात्री उशिरापर्यंत हा कार्यक्रम चालला. मात्र महिलांच्या उत्साहात तसोभरही कमी नव्हती. या प्रसंगी दैनिक कोकणसाचे संपादक संदीप देसाई, S.A. मडकईकर ज्वेलर्सच्या सौ वैष्णवी मडकईकर, अर्चना फाउंडेशनच्या सौ पूजा दळवी, युवा उद्योजक विराग मडकईकर, सामाजिक कार्यकर्ते देव्या सूर्याजी, मंडळाचे अध्यक्ष नंदू गावडे, मंडळाचे सदस्य पुंडलिक दळवी, देवेंद्र टेमकर, गुरुप्रसाद चिटणीस, माजी नगरसेवक संजय पेडणेकर, बबलू मिशाळ, दिलीप सांगावकर आदी उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बाळू वालावलकर यांनी केलं. तसंच हा कार्यक्रम थेट प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी IT हेड विजय धुरी, कॅमेरामन प्रसाद कदम, साहिल बागवे, अनिकेत नारेवकर यांनी काम केलं. या कार्यक्रमाचे आभार सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस यांनी मानले. अनंत टी दे रिफ्रेश हमी. विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती कुडाळ पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक रुणाल मुल्ला यांच्याकडून शस्त्रास्त्र पूजन करण्यात आलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता बिलबर्ड प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क बिलबर्ड प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. निलेश राणे राजकारणातून निवृत्त होतील असं वाटत नाही. त्यांनी निवृत्त होऊ देखील नाही असं आवाहन प्रवीण भोसले यांनी केलंय. तर एकानं आमदार एकानं खासदार राहावं हा नारायण राणे यांचा दोन्ही मुलांच्या बाबतीतला विचार होता. त्याचप्रमाणे भाजप त्यांचा विचार करू शकतं, परंतु एकाच घरात किती उमेदवार द्यावे हा भाजपचा विचार असू शकतो. मात्र यातून नारायण राणे निश्चित मार्ग काढतील असं विधान प्रवीण भोसले यांनी केलं आहे. निलेश राणे जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आले, अर्थात शरद पवार साहेबांनी त्यांना आशीर्वाद दिला, तर आम्ही निश्चितच त्यांचं स्वागत करू. ते राजकारणातून निवृत्त होतील असं मला वाटत नाही. ते निवृत्त होऊ नये. एकदा समाजकार्यात, राजकारणात खासदार आणि मोठमोठी महत्त्वाची पदं, जबाबदाऱ्या स्वीकारल्यानंतर अशा तऱ्हेचा निर्णय, निराशेने निर्णय ते त्यांनी घेऊ नये. ते घेणार नाहीत असं मला वाटतं. आणि अजूनपर्यंत नारायण राणे साहेबांचा जो ह्या दोन्ही मुलांच्या बाबतीत, त्यांच्या बाबतीत जो विचार होता, तो विचार असाच होता की दोघांनी राजकारणामध्ये राहावं, एकाने आमदार एकाने खासदार. तर त्याप्रमाणेच तो विचार राहील. भाजप त्यांचा काहीतरी विचार करू शकतं. काही वेळेला भाजपचा जो सध्याचा प्रवाह आहे त्याच्यामध्ये एकाच घरामध्ये किती तिकीटं द्यावी वगैरे हा प्रश्न असू शकतो. नारायण राणे लोकसभेला उभे राहू शकतात. त्याच्यामुळे परत पुन्हा निलेश आमदारकीला उभे राहू शकतात. त्यामुळे एकाच कुटुंबामध्ये 3 उमेदवारी द्यायचे की काय, अशा तऱ्हेचाही प्रश्न कदाचित भाजपमध्ये असेल. तो प्रश्न सुटत असेल की नसेल, तर त्याच्यातून मार्ग नारायण राणे साहेब निश्चितच काढतील. कारण त्यांच्या दृष्टीने सुद्धा ते महत्त्वाचं, त्यांच्या राजकीय दृष्ट्या निलेश राणेंनी त्यांच्याबरोबर काम करणं महत्त्वाचं निश्चितच आहे. हे काय मी सांगायला पाहिजे असं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12 आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा तथा संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे 27 ऑक्टोबर रोजी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावरती येत आहेत. दोडामार्ग येथे कार्यकर्ता मेळावा झाल्यानंतर सुप्रिया सुळे या सावंतवाडीतील यशवंतराव चव्हाण समुपदेशन केंद्र, अर्चना घारे संपर्क कार्यालय येथे भेट देत कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेणार आहेत. त्यानंतर महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह त्यांच्या बैठका होणार असून त्यानंतर पत्रकारांशी त्या संवाद साधणार आहेत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परवा यांनी दिली. आदरणीय संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. महिनाभर त्या फिरतायत. विदर्भ, मराठवाडा, अमरावती सगळं म्हणजे नगर वगैरे सगळं करून त्या आता सावंतवाडीमध्ये येत आहेत. तर सकाळी 8:30 वाजता त्या सावंतवाडीत पोहोचत आहेत. 9 वाजता बांधायचं त्यांचं स्वागत होईल. त्यानंतर स्वागत झाल्यानंतर त्या दोडामार्गला आम्ही सगळे त्यांना दोडामार्गला जाऊ. तिथे महालक्ष्मी हॉल आहे दोडामार्ग बाजारातच. त्या हॉलमध्ये जाहीर मेळावा होईल, कार्यकर्ता मेळावा. आणि तो मेळावा झाल्यानंतर साधारण 1-1:30 वाजता ताई परत सावंतवाडीत येतील. सावंतवाडीत आल्यानंतर आपलं अर्चना घारे संपर्क कार्यालय आहे, ते यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचं काउन्सिलिंग सेंटर आहे, तिथे त्या एक 15-20 मिनटं देतील आणि काही निवेदनं वगैरे असतील कोणाची काही तर त्या इथे स्वीकारतील. त्याच्यानंतर तसंच मँगो वनमध्ये महाविकास आघाडीची बैठक ही लावलेली आहे. पूर्ण महाराष्ट्रात फिरताना हाच अजेंडा घेऊन ताई सेवा, सन्मान आणि स्वाभिमान हा विचार घेऊन महाराष्ट्रात गेलेले आहेत. आणि तसंच महाविकास आघाडीची बैठक, तर मँगोवनमध्ये महाविकास आघाडीची बैठक होईल. त्यामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेसचे सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक बैठक होईल आणि ती झाल्यानंतर पत्रकार परिषद होईल. आणि ते झाल्यानंतर ताई मग परत मोपा एअरपोर्टवरनं मुंबईला येतील. असा साधारण दौरा आहे ताईंचा. सुप्रियाताई या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा दौरा आहे आणि त्या अनुषंगाने या दौऱ्याच्या माध्यमातून त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येणार आणि दोडामार्गमध्ये एक महामेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्याला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळेल आणि तो मेळावा यशस्वी होईल. आमच्या पक्षाच्या त्या कार्याध्यक्ष आहेत, संसदरत्न आहेत आणि आज आपण पाहतो आहोत की जी इंडिया आघाडी आहे त्या इंडिया आघाडीचं नेतृत्व शरद पवार आणि सुप्रियाताई उभयता करत आहेत. आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं नेतृत्व शरद पवार साहेब आणि सुप्रियाताई सुळे, रोहित पवार हे करत आहेत. देशामध्ये इंडिया आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सर्व धर्मनिरपेक्ष पक्ष एकत्रित आलेले आहेत आणि भाजपला विरोध करण्यासाठी अगदी शेवटच्या स्तरापर्यंत ही महाविकास आघाडी आणि इंडिया राहणार आहे. उद्याच्या सिंधुदुर्गच्या मेळाव्यामध्ये त्याला चांगल्या तऱ्हेचा प्रतिसाद मिळत आहे. त्याचप्रमाणे आता जो संभ्रम लोकांच्या मनामध्ये होता तो स्पष्ट दूर झालेला आहे. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि अजित पवारांची राष्ट्रवादी याच्यामध्ये लोकांच्या मनामध्ये संभ्रम जो होता तो आता दूर झालेला आहे. पवार साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे की भाजपबरोबर कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जाणार नाही. आणि दुर्दैवाने अजित पवार आणि त्यांचे सर्व सहकारी हे भाजपबरोबर गेलेले आहेत, भाजपच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले पाहिजेत याच्यासाठी प्रयत्न करणार असे जाहीर करत आहेत. त्याच्यामुळे आता आणि आमच्या
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व धर्म समभाव धर्मनिरपेक्ष विचारांच्या सगळ्या पक्षांना बरोबर घेऊन जाणार. आमच्याबरोबर आपले शिवसेनेचे उद्धव ठाकरे साहेब हे पण आमच्या इंडिया आघाडीमध्ये आलेले आहेत. महाविकास आघाडीचे ते नेते आहेत. त्यांनी सुद्धा हिंदुत्व हा जरी त्यांचा मुद्दा असला तर हिंदुत्वापासून ते थोडे सुद्धा दूर गेलेले नाहीत. बाळासाहेब ठाकरेंचे हिंदुत्व त्या शिवसेनेमध्ये आहेच. हिंदुत्वाचा प्रसार करतच आहेत आणि हिंदू या दृष्टिकोनातूनच त्यांचं राजकारण जरी असलं तरी सुद्धा त्यांनी या महाविकास आघाडीचं नेतृत्व करताना आपण धर्मनिरपेक्ष म्हणजे जे काय सुविधा जे काय इतर धर्मियांना त्रास होणार नाही, सगळ्यांना या देशामध्ये सुखसमाधानाने राहता येईल. महाराष्ट्रामध्ये सगळे धर्म सगळ्या जाती एकत्रितपणे चांगल्या तऱ्हेने राहू शकतील, समाधानाने राहू शकतील. म्हणून सेक्युलर इंडिया जे आपल्या घटनेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे, इंडिया इज सेक्युलर, हे महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मान्य केलेला आहे. आणि त्यामुळे त्यांचं हिंदुत्व हा जरी विचार असला, हिंदुत्वाचा विचार जरी असला तरी सुद्धा ते धर्मनिरपेक्ष पक्षाबरोबर महाविकास आघाडीत आहे. आणि उद्या ही महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि देशामध्ये इंडिया अशा तऱ्हेने निवडणुका होतील आणि त्याच्यामध्ये भाजपचा पराभव दोन्ही ठिकाणी करण्याचा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शरद पवारांनी आपला विचार जाहीर केला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल इमिरत संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. कणकवलीत दसऱ्याचा उत्साह मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. यावेळी सोनं लुटण्यासह बैलगाडी पळवण्याची अनोखी प्रथा पाहायला मिळाली. परंपरागत ही रीत असल्याप्रमाणे त्या रीतीप्रमाणे सगळं केलं जातं आणि त्याचप्रमाणे सगळे गाव घर रहित रंबावळ असलेली बाजारपेठेपासून संपूर्ण 2 नदीच्या आतमध्ये जो गाव, त्या गावाची सगळी लहान तोर मंडळी जेवढी आहेत तेवढी इथे सगळी नतमस्तक होती स्वयंभू रवणाच्या पेरणी.
दसरा उत्सव गेली 5000 वर्ष ही कणकवली स्वयंभू रवनाथ राठी चालू आहे आणि या उत्सवामध्ये लहान मुलापासून म्हाताऱ्यापर्यंत सगळे सहभागी होतात. ग्रामदेवतेच्या स्वयंभूच्या कृपेने गावात असलेली सगळी मंडळी एक साथ या उत्सवाला एक मतावर येऊन हा उत्सव साजरा केला जातो. कणकवली नियमाप्रमाणे दुपारी 2:30 वाजता ढालकाठीजवळ गणेश पूजा करून टाळ्याला बळी दिलं जातं आणि त्याच्यानंतर बाजारपेठेमध्ये वेगवेगळ्या वाहनांची ज्याच्यामध्ये प्राणी आले, गाड्या आल्या, शर्यत चालू ठेवली जाते. एक लोकांचं त्या निमित्ताने कष्टकरी कामगार वर्गाचं एक मनोरंजन असतं त्याच्यामध्ये आणि एकता असते. वर्षभरात कुठे तुटपुंजे जे डिस्प्यूट असतात ते निघून जातात आणि सगळे एक होऊन एक मतावरून देवाच्या त्या छत्रछायेखाली हा उत्सव सगळेजण आनंदाने साजरा करतात. दसऱ्याच्या नियमाप्रमाणे आज दसरा आम्ही सोना लुटतो. रात्री आत्ता देव 5 वाजता 5-5:30 वाजता आम्ही बाहेर काढणार. आपल्याजवळ जाणार आम जनता कणकवलीची सगळी ही दसरा उत्सवाला आपल्याजवळ जिथे देवांची लग्न लावली जातात आपल्याचं लग्न लावलं जातं. नियमाप्रमाणे सोनं लुटलं जातं. त्यानंतर देव जाग्यावर येऊन मंदिरात रवनाथ मंदिरात येऊन राठी स्थिर केली जाते. त्यानंतर 2 दिवस 25 आणि 26, 24ला दसरा, 25 आणि 26 या 2 दिवसाला देव वर्षातून एकदा थळाकुळाच्या भेटीसाठी जातो. आम जनता त्यांच्याबरोबर असते. थळाकुळाची भेट घेऊन 2 दिवसानंतर हे काम थळाकुळाचं फक्त दसऱ्यालाच होतं, बाकी वर्षभरात कुठच्याही सणाला होत नाही. थळाकुळाची भेट घेऊन देव जाग्यावर स्थिर झाल्याच्या नंतर मग नियमाप्रमाणे उर्वरित रखवाली घेऊन देव स्थिर करून निरी सोडून या सणाचं समाप्ती केली जाते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12 आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. विद्यमान अध्यक्ष प्रकाश मोरे यांच्यावरती जोरदार टीका करत सहकार महर्षी शिवराम भाऊ जाधव सहकार वैभव पॅनलचे सर्वच उमेदवार निवडून येतील असा विश्वास सगुण धुरी, दादा बेळणेकर आणि दिलीप माळकर यांनी केला आहे. या ठिकाणी जी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे, आवाज येतोय ना, ती एक माणगावातील सर्वोदय सहकारी पतसंस्था मर्यादित माणगाव तालुका कुडाळ या आर्थिक व्यवहार करणाऱ्या सहकारी संस्थेची स्थापना 5 मे 1986 मध्ये झाली. सहकार महर्षी कैलासवासी श्री शिवराम भाऊ जाधव यांनी ही स्थापना केली. गेल्या 37 वर्षात या संस्थेची एकही पंचवार्षिक निवडणूक झालेली नाही. गेल्या 37 वर्षात ह्या 1986 पासून आजपर्यंत म्हणजे आता चालू आहे ही निवडणूक, 37 वर्षात एकही पंचवार्षिक निवडणूक सार्वत्रिक निवडणूक झालेली नाही. एक जगातलं आश्चर्यच आहे. लोकशाहीमध्ये हा चिंतनाचा विषय आहे की एखाद्या संस्थेची 37 वर्ष पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक होत नाही. हा एक चिंतनाचा विषय आहे आणि संस्थेच्या दृष्टीने हा हिताचा विषय नाही. सहकारी संस्थेचा कारभार संस्थेने
मंजुरी दिलेल्या उपविधी म्हणजे बायलॉज प्रत्येक संस्थेला आपला कारभार करताना आपले बायलॉज आपले उपविधी ही तयार करावी लागते आणि सहकार खात्याकडून त्याला मंजुरी घ्यावी लागते आणि त्यानुसार प्रत्येक संस्थेचा कारभार हा बायलॉज म्हणजे संस्थेची उपविधी नुसार चालत असतो. या संस्थेचा कारभार आजपर्यंत गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही पाहतोय. आम्ही हे सर्वजण आता जे उमेदवार होऊन तिथं उभे राहिलो आहेत निवडणुकीला हे सगळे सभासद आहेत पूर्वीचे आणि आम्ही प्रत्येक मीटिंगमध्ये ह्यांचा कारभार बघितलेला आहे. तर हा कारभार संस्थेच्या आर्थिक धोरणानुसार चालत नाही. ही आमची पहिल्यापासून तक्रार आहे की संस्थेचं जे आर्थिक धोरण नसते त्यानुसारच ह्या संस्थेचा कारभार चालवावा लागतो. तसेच संस्थेची उपविधी बायलॉजनुसार आणि संस्थेचे कर्जविषयक धोरण आहे. कर्ज कोणत्या प्रकारे प्रत्येक आर्थिक संस्थेला आपलं कर्जविषयक धोरण ठरवावं लागतं आणि त्यानुसार आपला कारभार चालू करावा लागतो. संचालक मंडळ आज जे विद्यमान संचालक मंडळ आहे त्यांनी संस्थेची उपविधी जवळजवळ गुंडाळून ठेवलेली आहे. संस्थेच्या उपविधीनुसार आजचा संस्थेचा आर्थिक कारभार चालत नाही. तसेच आज त्या उपविधीची पायबंदी केल्यासारखीच आहे आणि त्यामुळे उपविधीची पायबंदी करणे उपविधीची नुसार कारभार न चालवणे आणि त्यामुळे संस्थेमध्ये अनेक बाबतीत गैरव्यवहार होण्याचे संभव असतात. जर उपविधीनुसार कारभार चालला तर संस्थेचे कारभार नीट चालतात. उपविधीच्या विरुद्ध कारभार चालला तर संस्थेमध्ये गैरव्यवहार होण्याचे संभव असतात आणि त्यामुळे संस्थेला धोका पोहोचण्याचा मोठा संभव असतो. आणि या गोष्टी आणि संस्थेला हानिकारक होऊ नये संस्थेची प्रगती व्हावी आणि तसंच एक माणगावला प्रकरण घडलेलं आहे. माणगावला श्रीदेवी यक्षिण नावाची पतसंस्था आहे आणि आज ती बंद आहे. तसेच या संस्थेची विल्हेवाट लागू नये संस्थेचं नुकसान होऊ नये हानी होऊ नये आणि या संस्थेमध्ये जे असंख्य सभासद आहेत किती आज या संस्थेमध्ये ठेवीदार म्हणून जवळजवळ 2000च्या आसपास ठेवीदार आहेत आणि त्यांच्या 11 कोटी ठेवी आहेत. आणि हे सगळं सांभाळलं जावं कोणाच्याही ठेवीदाराचं आर्थिक नुकसान होऊ नये आर्थिक फटका बसू नये आणि त्यापासून संस्थेला नुकसान पोहोचू नये या उद्देशानेच ही निवडणूक आम्ही लढवत आहोत. एक क्रमांक 1चा मुद्दा आमचा. आता कशी आहे का निवडतोय संस्थेचे आजचे जे विद्यमान अध्यक्ष आहेत सन्माननीय प्रकाश जगन्नाथ मोरे आणि त्या संस्थेतील त्यांचे सहकारी त्यांच्याबरोबर त्या संस्थेत संचालक असलेले त्यांचे सहकारी जोसेफ पीटर डॉन्टस उत्तम जनार्दन सराफदार प्रफुल्ल सुरेश सोदरिक आता त्यांची बायकोच्या नावावर हे कर्ज आहे होय ना. आता हे त्यांनी कर्ज स्वतः नावावरचं बायकोच्या नावावर ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. त्यांची मिसेस सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेत कार्यरत आहे नोकरीला आहे. हा ते सांगते मी. आणि तिच्या नावावर स्वतःच्या नावावरचं कर्ज ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आणि या लोकांनी बऱ्याच वेळा मोठ्या प्रमाणात कर्ज उचल केलेली आहे आणि केलेली कर्ज उचल ही मुठीत थेट केलेली नाही. हे बऱ्याच प्रमाणात जी आता मी नावं घेतली सगळे लोक मोठ्या प्रमाणात थकीत झालेले आहेत आणि ज्यावेळी आम्ही ओरड करतो त्यावेळी कुठून तरी हे कर्ज वसूल केलं जातो. नाहीतर 5-5 वर्ष हे संस्थेचं कर्ज वसूल होत नाही. आता एक उदाहरण सांगायचं झालं तर या संस्थेचे विद्यमान अध्यक्ष प्रकाश जगन्नाथ मोरे यांनी संस्थेची शाखा कुडाळ या संस्थेची कुडाळ एक शाखा आहे
या कुडामध्ये 12 हे की तुम्ही 12/1/2021 त्याचा आमच्याकडे याचा एव्हिडन्स आहे, पुरावा आहे. तिथे आपल्याला बघायला मिळेल की 12/1/2021 रोजी 10 लाख रुपयाची कर्जाची उचल केलेली आहे. कर्जाची उचल करताना, आता कर्जाची उचल करताना संस्थेची काही नियमावली आहे आणि सहकार खात्याची काही कायदे कानून आहेत, त्याचं पालन करावं लागतं. संस्थेच्या बायलॉजमध्ये जे नियम आहेत त्याप्रमाणे संस्था चालली पाहिजे, त्याप्रमाणेच कर्ज उचल व्हायला पाहिजे. ती कर्ज न झाल्यामुळे हा आम्हाला निवडणूक लढवावी लागते. आम्ही सुरुवातीला ह्यांच्याशी ही निवडणूक होऊ नये आणि संस्थेला किमान 3.5-4 लाख रुपये हा जो निवडणुकीचा खर्चाचा भुर्दंड बसतोय तो पडू नये म्हणून समजवता करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे थोडं हे होते, प्रयत्न केला, हे सुरुवातीला सांगितलं पाहिजे. केला, 4-5 वेळा आम्ही एकत्र बसलो, पण समजवता करण्याची, तडजोड करण्याची त्यांची मानसिक तयारी नाहीच. त्यांनी प्रत्येक वेळेला आम्हाला साथ दिलेली नाही आणि म्हणून आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. आता हा पुढचा विषय, जो 10 लाख रुपये कर्ज उचल केलेली आहे, कर्जाची उचल करताना प्रथम संस्थेला तारणाशिवाय कर्जाची उचल होत नाही. आता कोणत्याही संस्थेत आपण गेलो तर प्रथम त्याला तारण द्यावं लागतं, जामीन द्यावं लागतं आणि त्याच्यानंतरच कर्जाची उचल केली जाते. तर या ठिकाणी संस्थेचा तारण दिल्याशिवाय कर्जाची उचल होत नाही, परंतु संस्थेचे अध्यक्ष यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून, म्हणजे स्वतःला जे अध्यक्षपद आहे त्याचा गैरवापर करून कागदपत्राची व तारणाची पूर्तता न करता 10 लाख रुपयाची कर्जाची उचल केलेली आहे. आता हे गैर आहे. संस्थेच्या नियमात हे बसत नाही. सहकार खात्यामध्ये असं कुठं नाही आहे की पहिले तारण द्या, जामीन द्या, त्यानंतरच कर्जाची उचल करा. हे प्रोसिजर आहे, काम करण्याची पद्धत आहे, पण त्याप्रमाणे हे केलेले नाहीये. कर्ज उचलीनंतर, आता पहिली कर्ज उचल केली, त्यानंतर काय केलं, कर्ज उचलीनंतर गाव गोटोस मध्ये जमीन सोसायटीला नमुना तयार करून, हा एक प्रकार आहे त्यांचा नमुना, काही कायद्याची तरतूद आहे, त्यांची बायलॉज आहेत मध्ये कायद्याची. गोटोस मध्ये जमीन सोसायटीला नमुना तयार करून बोजा चढविण्यासाठी तलाठी गोटोस यांच्याकडे 25/2/2021 रोजी देण्यात आला. हा नमुना एक प्रकार आहे देण्याचा, एक म्हणजे त्यांचं प्रोसिजर आहे सोसायटीचं काम करण्याचं. जानेवारीमध्ये उचल झाली आणि फेब्रुवारीमध्ये नमुना हे केलं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की उचल पहिली आणि कागदपत्राची पूर्तता नंतर, असा तो सरळ अर्थ होतो. नमुना झाला आपला नमुना, त्या नमुन्यावर सहीच केलेली नाही आहे. आता आपल्याकडे बघायला मिळेल, आपण म्हणालात की एव्हिडन्स काय आहे त्याचा उपलब्ध आहे आमच्याकडे, दाखवा ना. नमुना आणि कर्ज प्रकरण याबाबतची माहिती दिली. त्याच्यासाठी श्री प्रकाश मोरे यांनी ह्या कागदावर सहीच नाही आहे त्यांची. आता जो आम्ही तुम्हाला एक कर्ज उचलीचा नमुना दाखवला, नमुना त्याला म्हणतात, त्यावर विद्यमान अध्यक्ष प्रकाश मोरे हे कर्जदार असताना त्यांच्यावर सही नाही. त्यांची त्या नमुन्यावर त्यांच्या जामिनाची सही नाही, त्या नमुन्यावर त्यांच्या साक्षीदाराची सही नाही. हे एक प्रकरण आहे आता आमच्या समोर. वास्तविक हे कागदपत्र अपूर्ण असताना कर्ज उचल करणे, कर्ज घेणे हे अयोग्य आहे, नियमाच्या विरुद्ध आहे. 10 लाख रुपये कर्ज घेणे, 10 लाखात ना, हे नियमबाह्य आहे. माहितीच्या अधिकारामध्ये जमीनदार आनंद सोमा वारम
त्यांचे जमीनदार जे आहेत ना, आनंद सोमवारम आणि जयश्री जगन्नाथ मोर्ये ही त्यांची मातोश्री आहे, होय ना. ही त्यांची आई आहे, जयश्री जगन्नाथ मोर्ये. यांची सही नाही याच्यावर. इथं त्याचप्रमाणे गाव गोटोस येथील सर्वे नंबर 17, पोट हिस्सा नंबर 1, 2, 3, 4 या 7/12 संस्थेच्या नावे, या 7/12 संस्थेच्या नावे दिनांक 12/9/96 रोजी 3 लाखाचा बोजा चढवलेला आहे. 3 लाखाचा बोजा चढवलाय. कधी? 12/9/1996. आणि हा 7/12 पुढची कर्ज घेताना पण वापरलेला आहे. 17 ते 20-21 पर्यंत जी कर्ज घेतली, दरवर्षी त्यांचं कर्ज आहे प्रकरण, आणि त्यावेळी हा 7/12 वापरलेला आहे. म्हणजे आता ही जमीन अस्तित्वात आहे की विकली गेली आहे हे काय समजायला आधार नाही, बरोबर ना. 96 मधली जमीन आता तुम्ही वापरता कर्ज घ्यायला तारण म्हणून, ती जमीन अस्तित्वात आहे का, तुमच्याकडे आहे का, तुम्ही विकली आहे का, हे समजायला काय आधार नाही. आणि स्वतःचं त्यांचं कर्ज तारण काय नाही, जामिनांची प्रॉपर्टी आहे, म्हणजे जामीनदारांची प्रॉपर्टी. आणि त्यांच्या सह्या नाही तिथं, त्यांच्या सह्या नाही तिथं. ह्या नमुन्यावर सांगितलं त्याच्यावर. आता 3 लाख रुपये बोजा चढ, ह्या जमिनीवर 3 लाख रुपये बोजा चढवल्यानंतर जी कर्ज घेतलेली आहेत त्या कर्जाच्या प्रमाणात हा बोजा 3 लाखाचा पुरेसा नाही. आम्ही म्हणत नाही, ऑडिटर म्हणतोय. त्यांचाच ऑडिटर आहे तोच म्हणतोय ही जमीन घेतल्यानंतर त्याला जो बोजा दिलाय 3 लाखाचा चढवलाय तो बोजा कमी आहे, पुरेसा नाही. नाही, हा 1 मिनिट. 2019 4/4/2019 कर्ज क्रमांक 626 श्री प्रकाश जगन्नाथ मोर्ये यांनी 10 लाख रुपये कर्ज घेतलेला आहे. 4/4/2019 माणगाव शाखेकडनं. गुळाचं वेगळं, होय ना. आणि व्यवसाय, लाकूड व्यवसायासाठी हे कर्ज घेतलंय. व्यवसाय काय दिलाय आपला, कर्ज उचलण्याचा लाकूड व्यवसाय. इथे म्हटलं 7 नंबर रजिस्टर तारण गणपती प्रॉपर्टी. कर्जदार यांची केवायसी नाही, हा महत्वाचा मुद्दा. प्रत्येक वेळा कर्ज घेताना केवायसी लागते, की संस्थेकडे त्यांची केवायसी नाही. त्यांचे जामीनदार आनंद सोमवारम यांची पण केवायसी नाही. जामीनदाराची पण केवायसी घेतली जाते, ती पण त्यांच्याकडे नाही. त्यावर त्यांचा फोटो पण नाही. आता लाकूड व्यवसाय करतात, त्याचा संस्थेला पुरावा द्यावा लागतो. म्हणजे फॉरेस्टचे काही दाखले द्यावे लागतात, काही जंगलं घेतली त्याची इस्टिमेट काय वगैरे घ्यावे लागतात. फॉरेस्टचे कागद असतात त्याला पूरक. तर लाकूड व्यवसायाचा पुरावा नाही. प्रधान कार्यालय मंजुरी अद्याप नाही. आता अट क्रमांक 02 मध्ये सभासद मालमत्ता तारण तपशील नाही. आता कर्ज घेताना आपल्याला तारण द्यावा लागतं, त्याचा तपशील द्यावा लागतो.
दिलेला नाही. हा ऑडिट रिपोर्ट आहे. आमचं म्हणणं नाही, आम्ही काढून नोट आणल्या नाहीत. ह्या सगळ्या ऑडिटच्या नोट्स आमच्याकडे आता आपल्याला दाखवायला आहेत, उपलब्ध आहेत. करारनामा आणि कर्जरोख्यामध्ये आता काम करारनामा आपण करतो कर्ज घेताना, तो करारनामा आणि कर्जरोख्यामध्ये तारण तपशील नाही. आता तारणाचा तपशील काय तारण दिलंय, जमीन दिलंय का, आणखी स्थावर जंगम मालमत्ता काय दिली आहे, ह्याचा कुठेतरी उल्लेख असावा लागतो. तपशील नाही. आता हे 10 लाख रुपये कर्ज घेतलं, त्याच्यासाठी मुद्रांक शुल्क द्यावं लागतं. मुद्रांक शुल्क नाही, दिलेलंच नाही. तो जामीनदार त्यांचा आहे, त्यांनी अंगठा लावलेला आहे. आता अंगठा लावल्यानंतर दस्तुरी द्यावी लागते, तो दस्तूर करावा लागतो, त्याचाही पत्ता नाही आहे. स्थावर तारण मालमत्तेचे मूल्यांकन अहवाल नाही. इन्कम टॅक्स आता मोठा रक्कम आहे, 10 लाख म्हटल्यावर कर्जदारांचे इन्कम टॅक्स रिटर्न पत्रक आणि करीत असलेल्या व्यवसायाची पत्रक माहिती संस्थेला दिलेली नाहीत. जामीनदार यांचे व्यवसाय आणि उत्पन्नाचा पुरावा नाही. जे जामीन राहिले कोण, त्यांचा उत्पन्नाचा स्त्रोत द्यावा लागतो, एव्हिडन्स द्यावा लागतो, पुरावा द्यावा लागतो. ठिकाणी ही पतसंस्था कार्यरत आहे, त्या ठिकाणच्या ज्या बँका आहेत, राष्ट्रीयकृत बँका असतील, वित्तीय संस्था असतील, त्यांचं ना हरकत दाखला लागतो. तो ना हरकत दाखला दिलेला नाही. कारण अनेक लोक आता अनेक संस्थातून कर्ज घेतात आणि काही संस्था लिक्विडेशन मध्ये जातात, अडचण येतात. तसा ना हरकत दाखला घेतलेला नाही संस्थांचा, ह्याचा बँकांचा किंवा वित्तीय संस्थांचा. हे बघा, ह्याच्यात आता कर्ज घेतल्यानंतर त्याचा विनियोग काय केला, ज्या कारणासाठी कर्ज घेतलं त्याच कामासाठी त्याच कारणासाठी कर्ज वापरला का नाही, त्याचा विनियोग दाखला संस्थेला द्यावा लागतो. तो त्यांनी संस्थेला विनियोग दाखला दिलेला नाही. दुसरा नंबर 401 प्रकाश जगन्नाथ मोर्ये 10 लाख कर्ज घेतलाय. त्याची तारीख आहे 23/3/2020. ठेकेदार व्यवसायासाठी हे कर्ज घेतलेलं आहे. ठेकेदारी व्यवसाय त्यांचे जमीनदार आहेत श्री दत्ताराम सुरेश कोरगावकर. दत्ताराम सुरेश कोरगावकर हे बँकेमध्ये एक क्लार्क आहेत, जामीनदार आहेत. हो, कोरगावकर, दत्ताराम सुरेश कोरगावकर. पत्रकावर श्री दत्ताराम सुरेश कोरगावकर यांची सही नाही. फोटो नाही आणि त्यांची केवायसी पण नाही. व्यवसाय आणि उत्पन्न यांचा पुरावा नाही. ज्या लाकूड व्यवसाय ठेकेदारीसाठी कर्ज घेतलेलं आहे 10 लाख रुपये, पण त्यांचा कर्जदार यांचा व्यवसाय आणि उत्पन्न याचा दाखलाही नाही. कारभार कसला म्हणायचा काय समजत नाही. जामीनदार राहतो किंवा एखाद्या बँकातला जामीनदार राहतो, त्याचा पगाराचा दाखला द्यावा लागतो. ते सगळं बरोबर ना, सिनियर मोस्ट आहात तुम्ही. जामिनाचा पगाराचे दाखले दिलेले नाहीत, संस्थेला द्यावं लागतं.
उद्या कर्जदार थकीत झाला तर पैसे कोणाकडून वसूल करायचे हा प्रश्न येतो ना. सर्वोदय संस्थेच्या 3 लाख रुपये कर्जाचा बोजाच आहे. तिसरं कर्ज घेतलं ते सर्वोदय मानगाव म्हणतात ना. मानगाव. आता ह्याच कर्जावर जे आम्ही तुम्हाला सांगितलं आता 10 लाख रुपये कर्ज घेतलं 23/3/2020 त्याच्यावर त्याच्या रकमेवर जो बोजा ठेवलाय 3 लाखाचा तो कमी आहे. करारपत्रावर जामीन कोरगावकर यांची सही नाही. आता जामीन आहेत यांची सही नाही करारपत्रावर. स्थावर मालमत्तेचे मूल्यांकन अहवाल नाही. कर्ज रोख्याबाबत कोरा बॉन्ड पेपर जोडलेला नाही कारण कोरा बॉन्ड पेपर जोडावा लागतो. हा. अन्य बँका आणि वित्तीय संस्थांचा ना हरकत दाखला नाही. करारनामा आणि कर्ज रोख्यावर स्थावर मालमत्ता तपशील नाही. आवश्यक बाब आहे ही. ठेकेदारी व्यवसायाची आर्थिक पत्रके नाही. हे महत्वाचं आहे. हे पण महत्वाचं आहे ना. हे संस्थेला द्यावंच लागतं. कर्ज मंजूर हा संस्थेला कागदपत्राची आवश्यकता आहे त्यांची पूर्तता केली नाही. इथं थांबूया का ह्याच्यावर. माझ्या मनात नाही हे काय कमी नाही असते. अर्जदाराचा कर्जाचा अर्ज आला की तो संस्थेसमोर ठेवून त्याच्यावर चर्चा करून सविस्तर साधक बाधक चर्चा करून त्याच्यावर निर्णय घेतला जातो कर्ज द्यायचं की नको द्यायचं. मग ह्या सातग्रस्तांनी कोणाला ह्यांना विचारलंच नाही. स्वतःच मंजूर करून टाकलेलं आहे. हा अशीच आहे. त्यांचं जरा वाचू दे जरा लक्ष दे. हा कशी काय केला एकच शंका आहे हे किती मुदतीत कर्ज फेडायचं असतं 2021 मध्ये घेतलं काय बघता प्रकार असा असतो अल्पमुदतीचं दीर्घ मुदतीचं असं कर्ज असतं ते. यांचं किती मुदतीचं आहे. आम्ही कर्ज फेडलेलंच नाही. 5 वर्ष की नाही. यांचं मध्यम मुदत मध्ये आहे. मध्यम मुदत म्हणजे काय 5 किंवा 7 वर्ष. 7 वर्ष खाली किती वर्ष टोटल 21 आहे ना. 21 हे आता 21 आणि त्यांचं कर्ज चालू असणार असं हे काही काय नाही. करतात पूर्ण कागदपत्रावर हे केलेलं आहे. की आम्ही अपुऱ्या कागदपत्राच्या आधारावर कर्ज उचल केलेली आहे. ही संस्थेची आणि सभासदाची फसवणूक केलेली आहे. नियम बाह्य कर्ज उचल केलेलं आहे. स्वतःच्या अधिकाराचा दुरुपयोग केलेला आहे. थकीत म्हणता येणार नाही थकीत म्हणतात. नाही भांडण विषय सांगतो मी साहेब ते थकीत असले ना ते संचालक नाही थकीत लक्षात घ्या. कागदाची पूर्तता न करता एवढी रक्कम उचल आवश्यक असलेल्या कागदाची पूर्तता न करता एवढी या कालावधीत या एखाद्या कर्जदाराला नियमबाह्य कर्ज उचलणे आणि संस्थेने मंजूर करणे. कोणाला कर्ज नियमबाह्य उचलून मंजूर करणे हा क्राईम आहे. हो गुन्हा होऊ शकतो. संस्थेची फसवणूक होते याच्यात. नियमाची पायमल्ली होते. मग संस्थेची जी उपविधी आहे ती काय कामाची आहे. ज्या संस्थेची उपविधी जनरल सभेने मंजूर केलेली आहे. चौघांची अशी नियम बाह्य कृती अशीच आहे. अशीच आहे थकीत नाही. हो थकीत कसं होत आहे व्यवसाय सांगतो. विषय तो नाही. इकडचे घ्यायचे सही नाहीये. हो सही नाहीये. राग रंग बघितला. हे 11 असणारे संचालक ते उद्या जायचे आणि तुमचं सहकार खातं यांची आम्हाला कुठंतरी मिली भगतच दिसली. आम्ही अजेंडा दिलाय ना. मग अजेंडा आम्हाला एकच आहे की ही पतसंस्था एका ग्रामीण भागातली आहे आणि तिची आर्थिक परिस्थिती आजही तशी खालावलेली नाही आहे. लक्षात घ्या. आणि ती अधिक खालवू नये आणि सर्वसामान्य ठेवीदारांचे पैसे रकमा ह्या लॅप्स होऊ नयेत ह्या म्हणजे त्या बुडू नयेत हाच आमचा प्रकार आहे. पतसंस्था वाचवी नाही. माणगाव येथील सर्वोदय सहकारी पतसंस्था मर्यादित ही वाचवणे हा एकमेव उद्देश आमचा आहे. बोला 100% 101% म्हटलं ते चालेल. 1996 जो बोजा 3 लाखाचं चढवलं ना त्याच बोजावर त्यांनी 4/4/2019 10 लाख रुपये कर्ज आणि त्याच्यानंतर 23/3/2020
2020ला 10 लाख रुपये कर्ज, त्या 3 लाखाच्या बोजावर. 31/3/2020ला ती 2 कर्ज आली आणि 21ला फक्त त्यांनी तो नमुन्याचा बोजा 20 लाखाचा बोजाचं पत्र तलाठ्याकडे दिलं. ते बाकी इतर वेळेला म्हणजे 96 पासून जी 2020-21 पर्यंतची कर्ज घेतली ती 3 लाखाच्या बोजावरच त्यांनी 10 लाख कर्ज घेतलं. हा, पण नियम कसा सांगतो संस्थेचा की त्याला दुप्पट बोजा पाहिजे कर्जदाराचा. म्हणजे 10 लाखाचं जर कर्ज असलं तर 20 लाखाचा बोजा आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे याने तो बोजा देताना रजिस्टर तारण गहाण खताने संस्थेला ती प्रॉपर्टी दिली पाहिजे. ती त्याने दिलेली नाही. ती साधा नमुना जुना आहे बोजा तोच दिला. आणि काल सुद्धा जो 21ला बोजा दिला आहे तो सुद्धा त्यांनी नमुन्यामध्ये दिला. तो नमुन्यामध्ये संस्थेला तो बोजा ग्राह्य नाही, तो त्यांनी तारण गहाण खतानेच दिला पाहिजे. त्यामुळे त्यांनी शासनाचा महसूल बुडवलेला आहे याच्याबरोबर कर्जाच्या याच्याबरोबर. नियमबाह्य त्यांनी बोजा चढवला. म्हणजे अध्यक्षाच्या पदाचा गैरवापर. हा, अध्यक्ष पदावर एवढंच आहे ना, एवढंच नियमबाह्य हो, अमुक हे उचल केली. उचल केलेली तीन कालावधी त्यांनी 3 कालावधी 19, 20 आणि 21. हा, बरोबर. आता ते अध्यक्ष आता मला सांगा, आता तुमची सर्वसाधारणची सभा होते, मासिक सभा होते, संचालक मंडळ तुम्ही सभेत असतात, त्यावेळी हा प्रश्न उपस्थित केला गेला नाही का? त्यावेळी यांनी दादा बेळणेकरांनी ते संचालक आहेत त्यांनी तुम्ही सांगा दादा तुमचं. पतसंस्थांना माहितीचा अधिकार लागू नाही हा मला पण माहिती आहे. म्हणून ही जी माहिती आहे, ज्यावेळी मी प्रत्यक्ष तलाट्याकडून जी माहिती घेतली की बाबा नमुन्याशिवाय हे कर्ज उचल झालं, मला माहिती होतं की पतसंस्थांना आम्हाला ह्याची माहितीचा अधिकार आहे. म्हणून मी डायरेक्ट कलेक्टर, तलाठी आणि तहसीलदारांना ही माहितीच्या अधिकाऱ्यांनी माहिती घेतली मी. आणि त्यानंतर मग मला ही माहिती तलाट्याने दिलेली आहे स्वतः सही शिक्क्याची. मला माहिती आहे की ती संस्थेकडून मिळणार नाही, म्हणून मी शासनाकडून घेतली, ती तलाट्याकडून घेतली. आणि तलाट्याकडून घेतल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला की त्यांचे कुठल्याही प्रकारचे सही नसताना त्यांनी उचलले. मला सांगा की सर्वसामान्य माणूस जर कर्जाला गेला असता आणि त्यानेच जरी 10 लाख रुपयाची रक्कम मागितली असती तर ह्या संस्थेच्या संचालक मंडळाने दिली असती का? अशी कुठलीही सही नसतं किंवा काय नसतं, नाही दिली असते ना. त्याला सांगितलं असतं आधी रजिस्टर तारण गहाण खत करून घेऊन ये आणि नंतर कर्जाची उचल कर. पण अध्यक्षांनी तसं न करता जानेवारीला उचल केली आणि फेब्रुवारीला नंतर बोजा नोंदीला दिलाय. हा फ्रॉडच आहे ना मोठ्या संस्थेला. उद्या ते वसूल झालं पाहिजे. संचालक मंडळ समजा आज नाही आलं, हे कर्ज वसूल होणार कसं? कारण ह्याच 2021च्या ऑडिट मेमोमध्ये संस्थेची 1,50,00,000ची थकबाकी आहे असं ऑडिटर म्हणतो. हा, त्याचं स्पष्ट म्हटलेलं आहे. पण त्याच्या पलीकडे आता थकबाकी जास्तच आहे. हे जर समजा अशीच जर कर्ज राहिली तर संस्था बुडायला काही वेळ लागणार नाही ना. मग ज्या ठेवीदारांची 11 कोटी ठेवी आहे त्या ठेवीदारांनी ज्यांनी विश्वास ठेवला त्या माणगावकरातील सर्वसामान्य लोकांनी आणि यांनी, तर ती बुडायला वेळ लागणार नाही ना. तर मला नोटीस आलेली नाही अद्यापपर्यंत एक. आणि दुसरी गोष्ट माझं काय म्हणणं आहे, मी एक संस्थेचा सभासद आहे. त्यांनी त्या ह्याच्यामध्ये माझ्यावर वैयक्तिक टीका केलेली आहे. माझ्यावर त्यांनी वैयक्तिक टीका न करता संस्थाच्या हितासाठी मी जर बोलत असेल तर त्यांनी माझ्या संस्थेच्या हितासाठी त्यांनी बोलावं. माझ्या वैयक्तिक पातळीवर त्यांनी हे करणे. जर मी समजा त्यांनी मला म्हटलंय त्या ह्याच्यामध्ये कालच्या ह्याच्यामध्ये की मी तोंड उघडलं तर अमुक करीन तर मी सुद्धा तोंड जर उघडलं तर मोरियाना आहेत जे जिल्हा मध्यवर्ती आता सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये तिथे ना अन्य पदार्थ सुद्धा ते राहणार नाही. आणि ह्याच बदनामीमुळे ते जिल्हा मध्यवर्तीच्या बँकेच्या मागच्या निवडणुकीमध्ये पडण्याचं कारण काय? हेच आहे जे आम्ही सांगितलं आता ना, हेच आहे. हे ज्यावेळी आम्ही जिल्हा मध्यच्या बँकेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी हे प्रसिद्ध झालं होतं याचाच परिणाम म्हणून ते पडले. मग का पडले ते? त्यांनी त्याचा अभ्यास करावं. आम्हाला संस्थाही चालवायची आहे. 11 कर्जदार कोणी मिळू शकतात, ठेवीदारांचा विषय आहे. सर्वसामान्य ग्रामीण भागातली ती शिवराम भाऊनी संस्था उभी केलेली आहे. त्यांनी ती संस्था जगली पाहिजे आणि ठेवीदारांचे पैसे रिटर्न केले पाहिजेत. सारा आता तुम्हाला दुसरी उदाहरण सांगतो, म्हणजे पूर्वा प्रफुल्ल सुधरी
की पूर्वा प्रफुल्ल सुद्रिक ह्या सुद्रिकने निवडणुकीला आपणाला उभं राहावं म्हणून तिचं कर्ज 25 लाख रुपये तिच्या नावावर कर्ज घेतलंय. तर याच्यामध्ये असा पुरावा आहे, त्या मॅडम जिल्हा मध्यवर्ती बँकेत आहेत, त्यांना 20,889 रुपये पगार मिळतो, पे स्लिपवर आहे. आता पे स्लिपवर जर 20,000 रुपये पगार मिळत असेल ते लाख, तर 25 लाखाचा आमच्या नियमानुसार 61,250 व्याजाचा हप्ता बसतो. नियमानुसार तिला उपजीविकेसाठी काहीतरी निम्म रक्कम ठेवली पाहिजे, म्हणजे 10%, मग तिला 10,000 तिचा हप्ता येतो 61,250. मग ही व्यक्ती कसे काय कर्ज भरणार? हा मुद्दा आम्ही निवडणुकीच्या छाननी दिवशी ARला सुद्धा मुद्दा सांगितला होता, तर त्याने तो आमचा मुद्दा विचारात घेतला नाही. हे कर्ज थकीतच होणार. पॉलिटिकल म्हणजे मी सहकार आयुक्त, सहकार मंत्री, विभागीय सहकार आयुक्त कोकण यांना यांची हे पण दिलेले आहे, काय दिलेले आहे, तक्रार पण केलेली आहे की हे नाही ह्या कर्जदारांची हे पोटनियमात बसतच नाही. 61,000 रुपये, ज्याला 20,000 रुपये हप्ता आहे त्याला कसं काय बनत? त्या संदर्भामध्ये मी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्षांना पत्र पाठवलं आणि म्हणलं तुमचे कर्मचारी आहेत, त्यांनी असं सर्वोदय पतसंस्थेकडून कर्ज घेतलेला आहे, तो हप्ता बसत नाही. 61,000 रुपये 250 त्याला 20,000 रुपये हे आहे. मग हे कर्ज सुद्धा कसंच वसूल होणार नाही. आणि हेच आता ह्याच पूर्वा प्रफुल्ल सुद्रिकचे आत्ताच्या निवडणुकीमध्ये संचालक म्हणून उभे आहे. हे 25 लाख कर्ज चालू आहे. उमेदवार किती उभे आहेत? अध्यक्ष आहेत ना, स्वतः अध्यक्ष आहे एक डॉन्टस आहे, जोसेफ डॉन्टस. हो, त्याच्यानंतर सरबदारांचं आहे. हो हो आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे तक्रार आहे, मी अध्यक्षांनाच तक्रार केलेली आहे, लेखी तक्रार आहे माझी त्यांच्याकडे. पण एक मुद्दा नियम हे एका कर्जदाराला स्वतः संचालक म्हणून जे जामीन आहे त्याबाबतचा आम्ही लेखी पण दाखला घेतला थकीत आहेत म्हणून, आणि हा आम्ही त्या दिवशी निवडणुकीच्या छाननी दिवशी दिला AR कडे, तरी सुद्धा त्यांनी त्याची दखल घेतली नाही. AR ने घेतली नाही, निवडणूक अधिकाऱ्याने घेतली. म्हणजे नियमानुसार ते उमेदवार म्हणून राहूच शकत नाही. ते सांगतात ना राहू शकतात. तुमचं म्हणणं असं आहे, जामीनदार संचालक असताना जर कर्जदार हो. थकीत असेल तर त्यांना उमेदवारी अर्ज भरता येणार नाही. असा सुप्रीम कोर्टाचा पण निर्णय झालेला आहे, तरी पण भरले. म्हणजे तुम्ही थोडक्यात AR हो ब्लॅक आणि व्हाईट आमच्याकडे आहे. आता ते सगळे आहेत. जे आम्ही आता असं निवेदन केलं, जे आपल्या समोर कथन केलं, त्याचे सगळे एव्हिडन्स आजही आमच्याकडे आहेत. आपण ते पाहू शकता. परंतु त्यांना सांगितलं गेलं तसं असं हे चुकीचं होतं वगैरे, तर त्यांना पटत नव्हतं. आणि दादागिरीशिवाय विषय नाही. सांगायचा मुद्दा म्हणजे दादागिरी. एका मासिक मीटिंगमध्ये त्याने जो 2-3 लाखाच्या बजावर 20 लाख रुपये उचलले, ते मी विचारलं प्रकाश मोदी तुम्ही अध्यक्ष 3 लाखाच्या बजावर 20 लाख रुपये उचलले, ते कायद्याला धरून नाही आणि तुम्ही हे करू शकत नाही काय, कर्ज वगैरे भरलं पाहिजे. तर ते म्हणाले माझं मी बघेन का ते, आणि माझ्या अंगावर धावून आला. हे त्याच्यावर तर पोलीस केस दिली मी त्यावेळी, तारीख आहे मागे पोलीस, तुम्हाला सांगितलं होतं ते पोलीस केस दिली, तरी त्याचा काही परिणाम झालेला नाही. माझं म्हणणं काय आहे, ह्या पदावर ही व्यक्ती जो गैरव्यवहार करते संस्थेच्या बाबतीत, हे संस्थेला अनुसरून योग्य नाही. त्याचप्रमाणे सर्वसामान्य माणसं ज्या ह्या ठेवी ठेवतात त्या आमच्यावर विश्वासून ठेवतात. मग आम्ही ज्या पदावर इथे आहोत त्या प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे की ह्याचा गैरवापर होता, म्हणे गैरउपयोग झाला तर ते संस्थेला हिताचं नाही. ते त्यांना सांगूनही ते पटलं नाही. आणि चेअरमन म्हणजे अध्यक्षाच्या ह्याच्यावर जबाबदारीवर किंवा अध्यक्षाच्या मुद्द्यावर त्यांनी ते सगळं कर्ज घेतलेलं आहे. आणि प्रत्येक वेळी दादागिरीची भाषा वापरली आणि प्रत्येक वेळी हे करायचं, ऐकूनच घ्यायचं नाही. दुसरा मुद्दा कसा, मॅनेजर आणि चेअरमन ही दोघे जण हे चालवत असतात. परंतु ज्यावेळी मासिक मीटिंग असायची त्यावेळी मासिक मीटिंगमध्ये
ह्या मिटिंगचे मुद्दे दुसऱ्या मिटिंगमध्ये घेतले जातात आणि ते मंजूर केले जातात. परंतु ही लोक काय करायची, तिथे थोडासा पॅसेज ठेवायचा आणि जे आपणाला मुद्दे घालायचे आहेत ते आमच्या सह्या झाल्यानंतर ते मुद्दे घालायचे, म्हणजे आम्हाला बांधलेलं केलं. नंतर भरायचे. आम्ही बऱ्याच वेळा विचारलं तर ते आम्हाला कुठेतरी मुद्दे घालावे लागतात. बरं, इथे वाकडीत घ्यायचं तर पूर्ण संस्थेवर वाकडीत घ्यायचं, नाही घेतलं तर संस्थेचं नुकसान होतंय. म्हणून मी प्रत्येक वेळी दरवेळी नुकसान जे संस्थेची अडचणी होत होत्या ते संस्थेचा गैरवापर होत होता ते तक्रार केल्या आहेत. एकदम मंत्र्यांकडे सुद्धा तक्रार केलेल्या आहे, ते माझ्याकडे आहे. आणि मंत्र्यांकडे तक्रार केल्यानंतर ती चौकशीसाठी इथे एआरच्या जिल्हा एआरच्या ऑफिसमध्ये आलं आणि त्याची चौकशी इथे लागली. ज्यावेळी त्यांचं पत्र आलं, मला आलं पत्र, तर त्यांनी सांगितलं की हे पैसे संस्था भरणार नाही, तुम्ही भरले पाहिजे. हा महत्वाचा मुद्दा आहे. जो तक्रार मी केली आणि ज्यांनी आहे माझ्याकडे ते पत्र, ज्यांनी हे केलं काय चौकशी लागली त्यावेळी त्यांनी संस्थेला कळवलं आमच्या हे पैसे भरणार कोण, ह्याचे कशाचे ते ऑडिट लागतं त्याचं. तर मी म्हटलं बा ते पैसे संस्थेकडून घ्या. तर संस्थेने मीटिंग लावली आणि ते आम्ही भरणार नाही म्हणून सांगितलं. त्याच्यामुळे अजूनपर्यंत झालेली नाही, पेंडिंग आहे. असे जर आता हे जे तुम्ही ज्यांना दोषी ठरवलं ते मोदी असतील, हो आता ह्यामध्ये त्या पतसंस्थेमध्ये जे कर्मचारी आहेत त्यांनी सुद्धा हे आता गोलबंगाल केलेला आहे. हो त्याच्यावर काय कारवाई करणार? नाही, आम्ही कारवाई करण्यापेक्षा आम्ही कारवाई करण्यासाठी जो तक्रार केली आहे त्याच काय झालेलं नाही तर आम्ही कारवाई करणार कशी? दखल योगेश गिरे संचालक आहे ना? नाही, त्यांनी स्वतः आवाज उठवला होता. हो त्याच्यासाठी नाही, तिथे बसलो की बोलण्याची परिस्थिती नाही. थोडक्यात तुमचं म्हणणं असं आहे की मॅनेजर आणि अध्यक्षांच्या संगनमताने बरोबर, बाकीचे कर्मचारी साहेब त्याच्यात नाहीत असं माझं म्हणणं आहे. आम्ही त्याच्यात मी 5 वर्ष आहे. मॅनेजर तर असणार. हो मॅनेजर आहे, मॅनेजर. कागद तर रंगवले आणि इथे तक्रार केली ना तर एआर कडे डीडीआर कडे तर हे दखल घेत नाही. दिली होती. नाही, काय केलं नाही. पाठवलंय, फक्त संस्थेला पत्र पाठवलंय, या अर्जाचा आपण विचार करावा एवढंच. त्याच्या पलीकडे काय झालं संस्थेकडे पाठवलं पण संस्थेने काही दखल घेतलेली नाही, असा प्रकार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12 आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 2850 14 11 67. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्राहकांसाठी आनंदाची बातमी आहे. कोल्हापूर सांगलीपेक्षाही कमी दरात घरगुती व ऑफिससाठी लागणारं सर्व प्रकारचं फर्निचर आता आपल्या जिल्ह्यात उपलब्ध झालं आहे. वैभववाडी येथील भैरी भवानी उद्योग समूहात फर्निचरचं नवं दालन सुरू झालं आहे. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती या दालनाचा शुभारंभ झाला आहे. प्रत्येकाच्या घरी व ऑफिससाठी लागणारं फर्निचर आता आपल्याला होलसेल दरात उपलब्ध होणार आहे. वैभववाडीतील कोकिसरे गंगाळेवाडी येथील उद्योजक गिरीधर रावराणे यांनी आपल्या भैरी भवानी उद्योग समूहात भैरी भवानी फर्निचर अँड ट्रेडिंग कंपनीचा शुभारंभ केला आहे. दसऱ्या दिवशी याचं ओपनिंग झालंय. या नव्या दुकानात कपाट, खुर्ची, टेबल, डायनिंग टेबल, सोफा, बेड यांसह घरगुती व कार्यालयीन वापरातील सर्व प्रकारचं फर्निचर या ठिकाणी उपलब्ध झालं आहे. विशेष म्हणजे येथील रेट हे होलसेल रेट आहेत. कोल्हापूर सांगली येथे उपलब्ध असणाऱ्या किमतीपेक्षा कमी आहेत. तसंच ग्राहकांसाठी आणखी विशेष बाब म्हणजे येथे खरेदी केलेल्या मालाची मोफत घरपोच सेवा दिली जाते. मग सणासुदीच्या दिवसात घरी नवीन फर्निचर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर इथून अवश्य खरेदी करा. दर्जेदार माल व उत्तम सेवा नक्कीच आपल्याला मिळेल.
दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता बिलबर्ड प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. शिवकालीन परंपरा लाभलेल्या किल्ले सिंधुदुर्ग येथील दसरोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. शिवराजेश्वर मंदिरातून निघालेली शिवरायांची पालखी परिसरातील मंदिरांमधील देवतांच्या भेटी घेण्यात आल्या. त्यानंतर आपट्याच्या फांदीवरती तलवारीचा घाव झाला आणि सोने लुटण्याचा कार्यक्रम पार पडला. शिवकालीन परंपरेप्रमाणे सिंधुदुर्ग किल्ल्यावरील दसरोत्सवाची सुरुवात शिवराजेश्वर मंदिरातून पालखी सोहळ्यानं करण्यात आली. शिवराजेश्वर मंदिरात प्रथम दसरोत्सव व्यवस्थित पार पडू दे, सर्व किल्ला रहिवाशांना सुखी व आनंदात ठेव आणि दरवर्षी हा उत्सव असाच उत्साहात पार पडू दे असं साकडं घालण्यात आलं. मान्य करून घ्या. आज भवानी आईच्या दर्शनाला आपली तुमची पालखी जाते. महापुरुष मंदिर सर्व देवांचे सोनं लुटण्याचा कार्यक्रम मनवला आहे. ते सर्व आपल्या दरवर्षीप्रमाणे जे काय ते आम्ही सर्वजण मिळून करतो आहोत. असं दरवर्षी सगळ्यांना एकत्र सगळ्यांना आनंदात ठेवून प्रत्येकाच्या मनात काही इच्छा आहेत त्या सर्व सगळ्यांच्या पूर्ण करून सगळ्यांना एकदम आनंदात ठेवून अशी दरवर्षी ह्याच्याही पेक्षा चांगली सेवा चाकरी सगळ्यांकडून करून घ्या. सगळ्यांना सुखी ठेवा. प्रत्येकाच्या मनात काही इच्छा असतील त्या पूर्ण करा. आनंदी आनंद करा. यावेळी शिवराजेश्वर मंदिराचे पुजारी सयाजी सपकाळ आणि दिलीप सपकाळ तसंच किल्ला रहिवासी किशोर पडावे, हनुमंत वांगणकर, हेमंत वांगणकर, हितेश वांगणकर, सचिन लोके, मंगेश सावंत, विद्याधर पाडावे, मधुसूदन फाटक, नरेश सावंत यांच्यासह अन्य किल्ला रहिवासी उपस्थित होते. त्यानंतर शिवरायांची पालखी सीमोल्लंघनासाठी मंदिरातून निघाली. परिसरातील महापुरुष महादेव, भवानी माता या देवतांची भेट घेतली. यावेळी महापुरुष आणि महादेव या देवांना छत्रपती शिवाजी महाराजांतर्फे पंचा धोतर तर भवानी मातेला साडी भेट देण्यात आली. पडल्यानंतर प्रसादाचं वाटप करून या ऐतिहासिक परंपरा असलेल्या दसरोत्सवाची सांगता झाली. हे शिवराजेश्वर मंदिर म्हणजे श्री शिवाजी महाराज मंदिर फार प्राचीन मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये बरेचसे सण आणि उत्सव साजरे केले जातात. त्याप्रमाणे सध्याचा जो दसऱ्याचा उत्सव आहे, नवरात्री उत्सव, तो पहिल्या दिवसापासून 10 दिवस साजरा केला जातो. 8व्या दिवशी ह्या देवळामध्ये यज्ञ असतो, होम असतो. तर होमाची प्रचिती झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी खंडे नवमी म्हणजे सर्व जे देवदेवांचे जे तलवार वगैरे जे शस्त्र आहेत त्यांची पूजा केली जाते. आजच्या दसऱ्या दिवशी शिवाजी महाराजांची पालखी सर्व देवांना भेटीसाठी निघते. सर्व पहिल्यांदा महापुरुष, त्याच्यानंतर महादेव,
भवानी देवी यांच्या भेटीला जाऊन मग सीमेवर म्हणजे सोनं लुटायचा कार्यक्रम असतो. तर सोनं लुटताना सोन्याच्या आपट्याच्या पानाची मुळी त्याची पूजा केली जाते. शास्त्रोक्त पूजा करून मग जी तलवार जी काल मॅनच्या बाहेर काढली होती ती मॅन त्याच्यावर वार करून मग त्याची पूजा केली जाते आणि मग सोनं लुटलं जातं. मग पुन्हा पालखीची मिरवणूक परतीच्या मार्गाला असते. परतीच्या मार्गाला येऊन पुन्हा देवळाभोवती 3 फेऱ्या म्हणून 4थ्या फेरीला आतमध्ये येऊन ह्या जो सण आहे त्याची सांगता होते. असा हा दसरा सण प्राचीन काळापासून म्हणजे 1695 सालापासून शिवाजी महाराजांचे पुत्र राजाराम महाराजांनी यावेळी शिवाजी महाराजांची मूर्ती स्थापन करून पूजा सुरू केली. त्यावेळेपासून आजपर्यंत सतत चालू आहे. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. मालवण बंदर जेटीवरील सर्व अतिक्रमण हटवण्याची मोहीम बंदर विभागानं हाती घेतली असून बंदर जेटी परिसरात बंदर विभागाच्या जागेत असलेलं दामोदर उर्फ दामो तोडणकर यांचं विवादित अतिक्रमण आज बंदर विभागाकडून पोलीस बंदोबस्तात JCBच्या सहाय्यानं जमीनदोस्त करण्यात आलं. या कारवाईवरती तोडणकर यांनी इतर अतिक्रमण बंदर विभागानं न हटवल्यास समुद्रात पाण्याखाली बसून उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. मालवणात सिंधुदुर्ग किल्ल्यात नौसेना दिन साजरा होणार असून या पार्श्वभूमीवरती मालवण बंदर जेटी परिसरात सुशोभीकरण तसंच सुरक्षेच्या दृष्टीनं बंदर विभागाने गेल्या काही दिवसांपासून बंदर जेटी परिसर व बंदर विभागाच्या वाहनतळावरील अतिक्रमण हटवण्याची कारवाई सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवरती बंदर विभाग कार्यालयाच्या नजीकच बंदर विभागाच्या जागेत दामोदर तोडणकर यांनी जलक्रीडा व्यवसायाच्या बुकिंगसाठी उभारलेली अनधिकृत शेड हटवण्यासाठी बंदर विभागाकडून तोडणकर यांना गेली काही वर्ष नोटिसा बजावण्यात येत होत्या. त्याबाबत न्यायालयात कायदेशीर लढाई सुरू होता. मात्र नौसेना दिनाच्या निमित्तानं बंदर विभागानं आज हे अतिक्रमण हटवण्याची कारवाई केली. ही अतिक्रमण हटवण्यापूर्वी बंदर विभागाकडून काल दामोदर तोडणकर यांना कायदेशीर नोटीस बजावून 24 तासाच्या आत स्वखर्चाने अतिक्रमण हटवावं, अन्यथा अतिक्रमण हटाव योजनेअंतर्गत हे अतिक्रमण हटवण्यात येईल असा इशारा दिला होता. मात्र 24 तासात तोडणकर यांच्याकडून अतिक्रमण हटवलं न गेल्यानं आज सकाळी 10 वाजता बंदर विभागाचे अधिकारी, पोलीस दल व दंगा काबू पथकाच्या फौजफाट्यासह अतिक्रमणाच्या ठिकाणी हजर झाले. पोलीस बंदोबस्तात JCBच्या सहाय्यानं व नगरपालिका कर्मचारी यांच्या सहकार्याने हे अतिक्रमण हटवण्याची कारवाई करण्यात आली. प्रादेशिक बंदर अधिकारी कॅप्टन संदीप भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली तब्बल 3 तास ही कारवाई सुरू होती. प्रशासनानं इतर कोणतीही माहिती देण्यास नकार दिला. मात्र तोडणकर यांनी इतर अतिक्रमणांवरती कारवाई न केल्यास समुद्रात पाण्याखाली उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. पुढे दावा चालूच राहिला. सुप्रीम कोर्टात आणि हायकोर्टात दोन्ही कोर्टात आणि त्याच्यावरच कोर्टामध्ये पण दावा चालला. मी नाही केला, मी स्वतःहून काढलेला आहे. त्यांच्याने डिमॉलिश केलं. आता काय तिकडे काय राहणार त्यांच्याने डिमॉलिश केलं. त्याला उत्तर तुम्ही डिमॉलिश का केलं हे उत्तर त्यांना कोर्ट विचारेल ना. ऑर्डरच नाही डिमॉलिश चालूच राहिलं. फक्त त्यांच्या सोड भावनेने तुमची कारवाई. त्याच्यानंतर त्यांनी मला आत्ता सांगितलं आहे तुमचंच काढत नाही तर जवळजवळ 52 जणांचं ते मी तुम्हाला आता लेटर पत्रकारांना देतो किती नावं आहेत ती. टोटल 52 जणांची सुद्धा नावं आहेत. दांडेश्वरपासून आवारपर्यंत भाजी मार्केटपर्यंत ते पण आम्ही काढणार म्हणून. जर ते बांधकाम काढलं नाही गेलं तर मी येत्या काही दिवसात पाण्याखाली आमरण उपोषणाला बसणार आहे. सगळ्या कलेक्टरपासून सगळ्यांना नोटीस देऊ. जसं मी ओरसला दावा चालत असताना मी सगळ्यांना भागदार केलं. मला मामदारचं नोटीस आलं, त्यांना मी दावा केला, कलेक्टरला त्यांना केलेला. तर ते सगळेजण त्या दाव्यानिशी आपापली बाजू मांडून गेले. पण हायकोर्टामध्ये कलेक्टर, प्राण, मामलेदार यांच्याने आपली बाजू अजूनपर्यंत मांडलीच नाही आणि त्यांच्या नोटिसावरती दावा चालू होता. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये.
सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता बिलबर्ड प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क बिलबर्ड प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. देवगड येथील इनामदार श्रीदेवी भगवती संस्थान कोटकामतेचा पेशवेकालीन ऐतिहासिक परंपरा लाभलेला दसरोत्सव पारंपरिक पद्धतीने
आता आपण आहोत देवगड तालुक्यातील इनामदार श्रीदेवी भगवती देवीच्या या ठिकाणी. पेशवेकालीन परंपरा असलेल्या या ठिकाणी दसरा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झालेला आहे. या ठिकाणी या भगवती आईच्या ठिकाणी देवीचे जे ट्रस्टमधील जे काही विश्वस्त आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया यांचे काय मत आहे. काय सांगाल आपण या देवीच्या याविषयी माहिती. इनामदार श्रीदेवी भगवती संस्थान कोटकामते. मी सचिव सुनील कामतेकर. या वर्षीच्या शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या थाटात इथे संपन्न झाला. गावातील मंदिरातील देवसेवक, मानकरी व इतर ग्रामस्थ याने 10 दिवस सेवा करून हा उत्सव यशस्वी होण्यासाठी अहोरात्र मेहनत करून हा उत्सव यशस्वीपणे पार पडलेला आहे. आज दसरा सोनेलुटण्याचा कार्यक्रम तो पूर्ण झालेला आहे व देणगीदार संस्थानला जे देणगीदार लाभलेले आहेत त्या देणगीदारांचं देवस्थान विश्वस्त यांच्या वतीने आभार व सर्व गावातील ग्रामस्थ व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महाराष्ट्रातील लोक येतात, भाविक येतात दर्शनासाठी, त्यांचेही विश्वस्त मंडळ यांच्याकडून शतशः आभार. धन्यवाद. नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी असा महिमा असलेल्या या भगवती देवीविषयी जे मानकरी आहेत त्यांनी या ठिकाणी जे सांगितलेलं आहे. देवगडसाठी नागेश दुकंडे, कोकण 7 लाईव्ह, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. सावंतवाडी शहरातील सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाच्या नवदुर्गांना मंगळवारी मोठ्या जल्लोषात निरोप देण्यात आला. यानिमित्त निघालेल्या भव्य मिरवणुका व दिखावे खास आकर्षण ठरलेत. बुलाया, शीरा वाली मैं आया
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. सर्वोदय सहकारी पतसंस्था मर्यादित माणगाव तालुका कुडाळ पंचवार्षिक निवडणूक 2023-24 ते 2028-29 सहकार महर्षी जाधव साहेब सहकार पॅनल सर्वसाधारण मतदारसंघ उमेदवार डॉन्टस जोसेफ पीटर, धुरी मुकुंद राघो, मोर्ये प्रकाश जगन्नाथ, परब महादेव अनंत, परब पंढरीनाथ शशिकांत, राणे संदेश अमृत, सराफदार उत्तम जनार्दन, सुद्रीक प्रफुल्ल सुरेश, इमाव मतदारसंघ उमेदवार कोरगावकर गुरुप्रसाद सीताराम, महिला मतदारसंघ उमेदवार सौ कुडतरकर कविता किशोर, सौ राऊळ मथुरा गोविंद, भटक्या विमुक्त जाती जमाती मतदारसंघ खराद रामचंद्र धोंडी, सहकार महर्षी जाधव साहेब सहकार पॅनलच्या उमेदवारांच्या नावासमोरील नारळ निशाणी समोर शिक्का मारून प्रचंड मतांनी विजयी करा. सहकार महर्षी जाधव साहेब सहकार पॅनलचा जाहीरनामा. भविष्यातील धोरणं. ठेवीवर जास्तीत जास्त व्याजदर देण्यात येईल. महिलांना ठेवीवर जादा व्याजदर देण्यात येईल. ज्येष्ठ नागरिकांना ठेवीवर जादा व्याजदर देण्यात येईल. उद्योजकांना कमीत कमी व्याजदरावर कर्ज वाटप केलं जाईल. सर्व सभासदांना जलद गतीनं कर्ज वाटप केलं जाईल. मतदान शनिवार दिनांक 28 ऑक्टोबर 2023 सकाळी 8 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत. मतदान स्थळ माणगाव हायस्कूल माणगाव. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. निलेश राणेंची नाराजी दूर. निलेश राणेंच्या नाराजी मागचं कारण रवींद्र चव्हाणांनी केलं स्पष्ट. आणि सुप्रिया सुळेंचं सावंतवाडीत होणार जंगी स्वागत. अर्चना घारे परब यांची माहिती. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.